नमस्कार. अपर्णा धुमाळ या माझ्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राइब केला नसेल तर तो जरूर करा आणि सोबतचा बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. थँक्यू. मागील व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक म्हणजे काय ह्याची ओळख करून घेतलेली आहे. आज आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय आणि तो कसा तयार होतो याची माहिती घेणार आहोत. तुमच्या समोर 3 अर्धे भाग दिलेले आहेत. अर्धा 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 3 अर्धे भाग तुमच्या समोर दिसत आहेत. 2 अर्धे मिळून एक पूर्ण तयार होतो, बरोबर? म्हणजे एक पूर्ण आणि अर्धा असंही आपण म्हणू शकतो. एक पूर्ण आणि अर्धा याचं लेखन कसं करायचं? रेषेच्या पुढे 1 लिहायचा, रेषेच्या वर 1 आणि रेषेच्या खाली 2. तुम्ही म्हणाल हे कसं? तर एक पूर्ण म्हणून आपण तिथं 1 लिहिलेला आहे आणि अर्धा लिहिण्यासाठी आपण 1/2 असं लेखन करतो. म्हणूनच एक पूर्ण 1/2. याचं वाचन कसं करणार? 1.1/2 1.1/2. तर अशा अपूर्णांकांना पूर्णांकयुक्त अपूर्णांक असं म्हणतात. मित्रांनो, हे अजिबात अवघड नाही. आपल्याला अगोदर अर्धा, पाव आणि पाऊण याची ओळख तर झालेली आहे आणि त्याचं लेखन कसं करतात हेही आपल्याला माहीत आहे. आता इथे पहा, 1 पूर्ण आणि पाव भाग आहे. मग हा पूर्णांक लिहिताना आपण असं लिहिणार, 1 पूर्णांक पाव भागासाठी आपण वापरतो 1/4. म्हणजे 4 भागापैकी 1 भाग म्हणजे पाव भाग. म्हणून 1.1/4 असं आपण लेखन करणार. त्यालाच 1.25 असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर बघा, इथं 2 पूर्ण गोल आहेत आणि 1 अर्धा आहे. 2 पूर्ण म्हणजे 2 पूर्णांक आणि अर्ध्यासाठी आपण वापरतो 1/2. म्हणून 2.1/2 असं आपण वाचन करतो. आणि 2 पूर्ण आणि अर्धा त्यालाच आपण अडीच सुद्धा म्हणतो. इथे पहा, 1 पूर्ण आणि 1 पाऊण भाग आहे. म्हणून 1 पूर्णांक पाऊण भागासाठी आपण वापरतो 3/4. म्हणून 1.3/4 असं त्याचं वाचन आपण करणार. आता पुढील अपूर्णांकाचे वाचन आपण करूयात. 2.3/4 3.1/4 11.1/2. म्हणजेच 11 पूर्ण भाग आणि 1/2 म्हणजे अर्धा. 11 आणि अर्धा याला आपण 11.5 सुद्धा म्हणू शकतो. 4.5 हा पूर्णांक आपण कसा लिहिणार? तर 5 आणि पाऊण असं न लिहिता 4 आणि पाऊण असं आपण लिहिणार. 4 पूर्णांक पाऊणसाठी आपण वापरतो 3/4. 4.3/4 10.5. त्याचं वाचन आपण कसं करणार? 10.1/2. 15.5 15.5 म्हणजे 15 आणि पाऊण नाही तर 14 आणि पाऊण. पाऊण भाग 3/4 लिहितो आपण आणि 14.3/4 असं आपण त्याचं लेखन आणि वाचन करणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.